सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीचे घावणे, जो आमचा मालवणी लोकांचा स्पेशल असा नाश्ता आहे आणि जो सर्वांनाच खूप असा आवडतो आणि कमीत कमी वेळात होतो असा नाश्ता आज आपण बघणार आहोत। प्रथम पॅन तापत ठेवून त्याला मी आता ब्रशने तेल लावून घेतलेलं आहे। आता हे तांदूळ मी रात्रभर फुगत घातले होते आणि त्याचं सकाळी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि हा अर्धा पेला एका घावण्याला बस होतं। तर मी आता इथे घावणं टाकते आहे। डोसाच्या अगदी उलट, म्हणजे बाहेरून आतमध्ये आपण हे कवर करत येणार आहोत आणि उरलेलं आपण आरामात गोल आकार येण्यासाठी त्याला व्यवस्थित करू शकतो। मात्र घावणा घातल्यानंतर लगेचच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, नाहीतर काय होतं, तो लगेच कोरडा होतो आणि फाटतो। तोपर्यंत घावणा काढण्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे। ते असं उपडी ठेवायचं आहे आपल्याला उलट आणि त्याला थोडंसं असं ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे घावणा काढल्यावर तो ताटाला चिकटत नाही। जवळजवळ 1.5 मिनिटानंतर आपण हे ताट काढलेलं आहे आणि घावणा आपण अगदी अर्ध्या मिनिटासाठी पलटी करून घेऊ आणि तो अर्ध्या मिनिटानंतरच काढायचा आहे। जराच वेळ ठेवायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर ते घावणे ताट होतात, नरम राहत नाही। काही जण पलटी न मारता सुद्धा घावणे तसेच ठेवतात, पण अगदी जरासाठी तरी पलटी मारा, कारण आतमध्ये जर ओलं राहिलं तर ते घावणं आपण दुडून जेव्हा ठेवतो तेव्हा चिकटू शकतो, म्हणून असं केलं तर चांगलं। आता तुम्ही बघू शकता ताटावर आपला घावणा अगदी पूर्ण तयार झालेला आहे आणि कुठे चिकटला नाही आहे आणि छान नरम असं झालेलं आहे। तर असे हे घावणे मालवणमध्ये किंवा कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांचे अगदी फेवरेट नाश्ता आहे आणि आम्हा लोकांचा सुद्धा फेवरेट नाश्ता आहे। पण आम्ही हे चटणी किंवा उसळ ह्याबरोबर खाण्यापेक्षा आम्ही ते चहाबरोबर खाणं खूप पसंत करतो। तुम्हीसुद्धा असे प्रकारे घावणे करून बघा, खूप आवडतील तुम्हाला। रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि आपल्या मालवण स्पेशल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या। थँक्स फॉर वॉचिंग।